करोमि माय जानम धम्म साथ देव रसमिनावा सब जामवासा सत विवाह अथो में कलाया कृष्ण वर्णालंदायाम ओम यो जागार्धम कामयन्ति यो जागार्धम सामानयन्ति यो जागार्धम यसमहकेनोकाः जागर्षितं भवने जागृतो जागर्षेतं जनाभिः इदं हविषदानं वैद्यमासे वैष्णाम भवनाम यक्षे भक्तिं प्रज्वलितं वन्दे जातवेदं दासानं नवल समिद्धविषदो कथा गमनशामि स्वामिनायकम् एकदेवं वेदामृतमोक्षदस्ते देवा नमः सुप्रदं भव शातो भव आपायतो हे कविंगवीनामुपमश्रवस्तवं जयराजं ब्रह्मा ब्रह्मणत्वलानकर्णोदयतिदादानं स्वाहा विश्वं ते महागणपतये नमः। नारायणाय स्वाहा ओम भुवस स्वाहा ओम चंद्रवेद मृगोदयस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा भगवते वासुदेवाय स्वाहा विष्णु भूभुव हे माय ओम महागणं वेदव्यासाय नमः
ओम विधि शमुख गीर्वाणयाज्ञाविर्भूताय स्वाहा अक्षयाय स्वाहा ओम विद्याधर विमुक्ते स्वाहा वेणुगान विशारदाय स्वाहा स्वप्रकाशाय स्वाहा वीतभयाय स्वाहा उपास्याय स्वाहा स्वाहा मानवीत्याय स्वाहा उद्धारकाय स्वाहा नमः स्वाहा नमः स्वाहा ओम सत्यामयूरी संगाय स्वाहा कालिंदी कोकिला माधवे मधवे स्वाहा ब्रह्मसूत्र नेत्रे स्वाहा रात्रे स्वाहा जगत्पदये स्वाहा पुराणाय स्वाहा
विठ्ठलाचार्य सुविलाचार्य संत मी जन्मजन्मनी देवाला की प्रार्थना करून घेतात ते हांगा आमगेले सुधींते स्वाम्यान आमगेले समाजान देव धर्म आचार सहित एक आमकां सकल ज्ञान दिलं तसले वेदव्यासाले एक स्मारक दिव्य मंदिर जाऊ का म्हणून घेऊन एक वर्तुलाकारारी हांगा मंदिर कोण घेऊन तका पूर्ण प्रज्ञायुधमहे पूर्णानंदा दिमहे तन्नो व्यास प्रचोदयात म्हणून घेऊन एक पूर्णत्वाचे संकेत जाऊन घेऊन हांगा सगळेच एक हे मठाचे बालव्यास मंदिराचे एक निर्माण कोण घेऊन तांगेले एक मस्त हृदगत आशिल्लें त्या वेळाक सर्वांनी तुम्ही मस्त शरिरान जायत मनान जायत धनान जायत सगळं वावंट काण घेऊन हे निर्माण जाला जाल्यार एक सगळीचे एक भाग्यदोष म्हणा म्हणके मस्त शेडून जालें काल प्रवाहांतू हे सगळे जलजलारीची आज कसके योग्यता अनुसार पूजा करता आसती देवा कसके एक अपराधो असलारी कसने चेडून असलारी नणताना कसने केलेलं असतारी तूं सर्व क्षम कोरका हांगा मस्त जनाक येवच्याक आनी अनानुकूल सगळ्याच जलारीची येता ती सेवा करता ती एक अनुकूल करून घेवन उत्सव रुपारी आराधन करता ती हे सगळे जलारीची कसनेच एक चेडून जाल्लें आसता तूं क्षम कोरका एक आमकां बरेपण जावका हे स्थळांत उद्धार जावका कसलेच एक पुरातन कालाचे विशेष ऋषिवरी आले सकड वास करून घेवन कसं की एक शापो इत्यादी असेल जाग अशा पुरो ना आणि कसनेचे शापोर जलारीची महानदी यमुना नदीचे पश्चिम तीरांत हे एक दिव्य मंदिर देवान करून घेतला देवार इच्छनाची कसने जायना म्हणताना स्वाम्यानं एक मन आहोरून घेऊन हे संवत्सरांत हांगा येऊन घेवन हांगा वास्तव्य करून घेवन संस्थानाची देवालय आराधना तशीच हांगा बालव्यासाल अनुग्रह जावका म्हण घेवन पूर्णकला सानिध्य अभिवृद्धी जावका म्हणून घेऊन कसंही ज्ञाता दोष स्पष्ट म्हणतात कसंही दोष असल्यार निवृत्ती जावच मुखांतर पूर्ण कला ते बिंबांतो सानिध्य सुखा म्हणून घेऊन प्रार्थना करून घेऊन अभिषेक इत्यादी पण करून घेऊन आज लघुविष्णू ते पौमान आवृत्ती जपाराधन करून घेऊन आज तिचा हवन केला देवा तशीच व्यास सहस्राम व्यास गायत्री इत्यादी कांदलारी हवन अर्पण केला हे सर्व तुगेल प्रीती कारण जावका हे तुवें स्वीकार कोरका आनीक खंयचे एक बरेपण स्वाम्यान लेखून घेवन ताणें आज ते मस्त अनुष्ठान करेला अनुष्ठान केलेले निमित्त आमकां ते सत्फल मेळ्ळें म्हणून एक विश्वास मना आसून आज कसलेय जलारीतून यज्ञ यागादिकाक आदेश दितात तशी हे जलंत जालें हे यज्ञ यागादिक तुगेल प्रीती कारण जालें आनीक ताजेन समस्त दोष निवृत्त जालें सगळे प्रपंचाक प्रत्येक जावन आमगेर भारताक तंतूय प्रत्येक जावन आमगेले समाजाक तूं अनुग्रह कोरका म्हणून आमकां स्वाम्यान ती प्रार्थना करून दिलेली तेज प्रमाण तुका एक प्रार्थना करून घेता ती तूं अनुग्रह कोरका तशीच हे सभा रुपारी सेवा सुकृतींदा प्रतिष्ठान म्हणून त्यांनी तनुमन धनाने सर्वांनी जबाबदार घेऊन सेवा करता असती मुखार संजावचे सर्व अयोध्या प्रयाग काशी सर्व कार्यक्रम असती त्या चिंतायन त्यांनी खुर्च्या मुखार सरले देवान करूंक घातले म्हणून कीर्चरणां घेवका तशीच मस्त यज्ञाधिकार करून घेवन स्वाम्यार प्रितीक कारण जावन घेवन नंदकुमार कुडवा त्यांनी यजमान जावन बैसून आज सेवा अर्पण केल्या तांकां देहांत आरोग्य सुख दाम्पत्य जीवन गृहस्थ जीवनान सुख शांत समाधान व्यवहारान मस्त व्यवहारान जावका जाल्यार बरेपणे तूं अनुग्रह करून दिवन घेवन उत्तरोत्तर बरे कोण चलोवन दिवका म्हणून तुका चरणां प्रार्थना करून घेता स्वामी शांति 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 पुढं